दररोज दररोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर मटारपासून आंबोळी बनवते. तुम्हाला माहीतच आहे मटारमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, व्हिटॅमिन सी आहे. तसंच ते इम्युनिटी वाढवायला सुद्धा मदत करतात. तर ही आंबोळी बनवण्यासाठी इथे मी सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो काहीही वापरणार नाही आहे. तरीसुद्धा एकदम जाळीदार अशी आंबोळी बनवून तयार होते. त्याचबरोबर आज मी इथे 1 कपाच्या प्रमाणामध्ये आल्याचा चहा बनवते आहे. अशी मस्तपैकी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी मटारची आंबोळी, चटणी आणि त्याच्याबरोबर गरमागरम असा आल्याचा चहा. तर पटापट रेसिपीला सुरुवात करते इथे मी. तर इथे मटार घेतलेले आहेत 1 वाटी भरून. हे ताजे मटार आहेत. त्याच्यामध्ये मी इथे मिरच्या घालते, लसूण घालते 3-4 पाकळ्या आणि आलं घालते. जेवढं लसूण असेल ना तेवढंच आलं घालायचं आहे आत. चांगली मूठ भरून 1 कोथिंबीर घेतलेली आहे. ही पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि हे सगळं आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. एकदम बारीक असं झालं पाहिजे वाटण. हे मिश्रण आहे छान असं बारीक झालेलं आहे. आता आतमध्ये अर्धी वाटी भरून तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये पुन्हा एकदा बारीक करून घेते. म्हणजे पीठ जे आहे ते आपल्याला वेगळं मिक्स करायची गरज नाही. मिक्सरमध्ये घातलं की पटकन असं मिक्स होऊन जातं ते. इथे मी मिक्सर धुवून घेतलाय आणि पाणी हे बॅटरमध्ये घालून घेतलंय. छान असं बॅटर हे बनवून तयार झालंय. आतमध्ये थोडंसं मीठ घालते आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आहे ना, हे जास्त पातळ करायचं नाही आहे. आपण आंबोळीचं पीठ ज्या प्रमाणामध्ये करतो ना, त्याचप्रमाणे थोडंसं जाडसरच असं ठेवायचं. हे बॅटर मी बाजूला ठेवून देते. आता चटणी करायला घेते आहे पहिल्यांदा. तर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी मिरच्यांची लाल चटणी बनवते आहे. सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये खोबरं घातलं आहे, मीठ घालायचं चवीप्रमाणे, लिंबू घालते आहे इथे. लसणीच्या 3-4 पाकळ्या घालायच्या आहेत आणि चवीप्रमाणे गूळ घालते. गूळ तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालू शकतं. चटणी थोडी आंबट, तिखट, गोड अशी खूप छान लागते आंबोळीबरोबर ह्या. छान अशी पाणी घालून वाटून घेतली आहे चटणी. एकदम बारीक अशी करून घ्यायची. ही मी वाटीमध्ये काढून घेते आहे. तर इथे माझी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता इथे एक मी बिडं घेतलेला आहे. बिड्यावर आंबोळी काढणार आहे. तर इथे नारळाचा जो शेंडा असतो तो घेतलेला आहे. किशी म्हणतात आमच्याकडे त्याला आणि त्याने इथे तेल लावून घेते. बिड्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि छान असं गरम-गरम बिड्यावर ही आंबोळी घालायची आहे. तर इथे मी एक आंबोळी घालून घेतलेली आहे आणि ही झाकून ठेवायची आहे. आता इथे मी झाकण काढून घेते. तर तुम्ही बघू शकताय वरचं सगळं आवरण मस्तपैकी अशी छान शिजलेली आहे एका बाजूने. तर लगेच परतायची नाही. झाकण काढून झाल्यानंतर थोड्या वेळाने ही परतायची आहे. म्हणजे छान अशी परतली जाते. नाहीतर काय होतं माहिती आहे, घावणा जरी असला ना तरी आपण लगेच परतायला गेलो की तो नीट उचलला जात नाही. 2 मिनिटांनी उचलला ना की व्यवस्थित असं उचलला जातो तो. इथे दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेतलेली आहे आंबोळी. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे आणि रंग तर किती छान आले. लहान मुलांना तर ही खूप आवडते. पुन्हा मी इथे तेल लावून घेते विड्याला आणि अशाच पद्धतीने ही घालून घ्यायची आंबोळी. मटार जे आहेत ना, हे आपल्या डोळ्यांसाठी, त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा खूप चांगले आहेत. तसे ते पचायला पण खूप हलके असतात. ते अशी आंबोळी वगैरे काढली ना, की मुलं पण भरपूर व्यवस्थित अशी खातात हे. ही आंबोळी चटणी आहे ना, ही आपण मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकतो. हे बघा छान अशी झालेली आहे. आता इथे माझी आंबोळी बनवून तयार झालेली आहे. आता मी चहा बनवते. तर हा चहा जो आहे तो मी 1 कपाच्या प्रमाणामध्ये बनवते. म्हणजे एका माणसाला जर करून घ्यायचा असेल ना, तर तो कसा बनवायचा? हा इथे आल्याचा चहा आहे. तर मी इथे 1 कप भरून पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं घालायचं आहे. पाव चमचा आलं घालू शकता. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तुम्ही जास्त वापरलात तरी चालू शकतं. तर इथे मी पाव चमचा आलं घातलेलं आहे किसून. छान असं उकळून घ्यायचं. उकळी यायला लागली की काय करायचं, आतमध्ये 1 चमचा चहा पावडर घातलेली आहे. इथे मी 1 चमचा भरून साखर घातलेली आहे. तुम्हाला हवी असेल तुम्ही थोडी जास्त घातलीत तरी चालू शकतं. छान असा उकळून घ्यायचा आहे. मी इथे 1 कप पाणी ठेवलेलं. आपल्याला हा पाऊण कप चहा करून घ्यायचा आहे. पाऊण कप चहा झाल्यानंतर काय करायचं, इथे पाव कप दूध घेतलेलं आहे. हे दूध पाव कप आतमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं उकळून घ्यायचं एकदा. एक फक्त उकळी आली ना, की हा आपण चहा ओतून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, चहा कमी होतो किंवा जास्त तरी होतो. तर अशा पद्धतीने आपण कपाच्या सहाय्याने मोजून चहा ठेवला ना, की तो त्या कपाच्या प्रमाणा एवढाच चहा बनवून तयार होतो. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे दूध घातल्यानंतर आणि आता हा चहा मी ओतून घेते आहे कपामध्ये.
तर इथे माझा चहा बनवून तयार झालेला आहे. हा बरोबर 1 कप चहा झालेला आहे. तर आजचा माझा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आंबोळी, त्याच्याबरोबर लाल ही चटणी आणि मस्तपैकी गरमागरम असा आल्याचा चहा. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.